आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅटिक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय ट्रिगोनॉमेट्री. ठीक आहे, तर आजच्या टुडे जोन आपले दोन क्वेश्चन्स आहेत आणि ते काय हॉट क्वेश्चन्स आहेत. ओके, आणि हे इम्पॉर्टंट आहेत फॉर MHTCET च्या दृष्टीने आपल्याला 12th मध्ये सुद्धा काय होणार आहे, उपयोगी पडणार आहेत. ओके, तर आपल्याला याच्यामध्ये cos 7 डिग्री, cos 14 डिग्री, cos 20 डिग्री, cos 56 डिग्री इज इक्वल टू आपल्याला प्रूव्ह करायचे sin 68 डिग्री आणि डिवाइड 16 cos 83 डिग्री काय करायचे, प्रूव्ह करायचे. तर आपण काय करू, LHS साइड अगोदर घेऊया. ठीक आहे, तर LHS इज इक्वल टू आपल्याला दिले cos 7 डिग्री इंटू cos काय दिले 14 डिग्री, cos तुमचं 28 डिग्री आणि cos काय दिले तर 56 डिग्री. ठीक आहे, तर इथं थोडंसं ऑब्झर्व जर केलं तर आपल्याला असं दिसतंय याच्यामध्ये की काय याच्यावर काय डबल अँगल दिलाय. काय दिलाय, डबल अँगल दिला. म्हणजे डबल अँगल फॉर्म्युला असा रिलेटेड कुठला आहे का, तर आहे तुम्हाला माहिती आहे की sin 2 थीटा इज इक्वल टू काय असतो, 2 sin थीटा इंटू काय असतो, cos काय असतो, थीटा असतो. ओके, मग जर मी इथं sin न काय केलं, आता हा 7 डिग्री फर्स्ट आहे. ओके, मग इथे मी जर sin न आपल्याला काय करायला लागेल, 2 sin थीटा मल्टिपल आणि काय करायला लागेल, डिवाइड करायला लागेल. आता हा थीटा किती, तर 7 डिग्री म्हणजे काय घेऊ आपण 2 आणि sin काय घेऊ 7 डिग्री इंटू काय येणार cos तुमचं 7 डिग्री इंटू cos काय नाही तर 14 डिग्री इंटू cos काय येईल 28 डिग्री इंटू cos काय ना तुमचं 56 डिग्री. ओके, आणि ह्याला डिवाइड न आपण काय करायला लागेल, 2 sin काय करायला 7 डिग्री ना, यस डिवाइड पण करायला लागेल. यस, ओके. आता हा एक इथं काय करायला झाला, ग्रुप तयार झाला का, यस. ओके, आता ह्याचा मीनिंग काय नेमका लक्षात घ्या. हा थोडक्यात बघा 2 टाइम्स काय sin थीटा, थीटा म्हणजे 7 डिग्री आणि cos थीटा म्हणजे काय झाला 7 डिग्री, म्हणजे sin 2 थीटा म्हणजे काय होणार, यस 7 डिग्री. तर थोडक्यात थीटाची किंमत इथे रिप्लेस काय करणार आहे मी, तर 7 डिग्री काय करणार, रिप्लेस करणार. ओके, मग sin 2 थीटा, मग sin 2 इंटू 7 डिग्री म्हणजे काय sin 14 डिग्री. ओके, म्हणजे sin काय ना हा तुमचा 14 डिग्री त्याचा मीनिंग होणार इंटू परत काय ना cos हा 14 डिग्री इंटू cos काय तुमचा 28 डिग्री इंटू cos काय ना तुमचा इथं 56 डिग्री. ओके, आणि डिवाइड मध्ये परत आपल्याला 2 टाइम्स काय करायला लागेल sin 7 डिग्री आहे तसं ठेवायला लागेल. ठीक आहे, आता परत आणखी इथे एक ग्रुप तयार होते बघा sin 14 डिग्री इंटू cos 14 डिग्री. ओके, मग ह्याला परत काय करायला लागेल आपल्याला 2 न यस मल्टिपल करायला लागेल म्हणजे काय ना 2 sin 14 डिग्री इंटू काय करायला cos 14 डिग्री. ओके, आता ह्याला परत 2 न काय करायला लागेल, यस ह्याला पण काय करायला लागेल मल्टिपल म्हणजे डिवाइड अँड मल्टिपल म्हणजे 2 इंटू 2 आणि परत काय होणार इथं sin काय होणार 7 डिग्री. आता इथं इंटू परत काय होणार इथं cos तुमचा राहिला रिमेनिंग 28 डिग्री आणि cos काय राहिला इथं तुमचा 56 डिग्री. इथपर्यंत लक्षात आलं. ठीक आहे, आता ह्याचं मीनिंग काय येईल, तर sin आता लक्षात घ्या 2 sin थीटा आणि cos थीटा म्हणजे इथं थीटा इज इक्वल टू काय तुमची व्हॅल्यू तर काय 14 डिग्री आहे. ओके, मग sin 2 थीटा म्हणजे 2 न काय करायला लागेल ह्या थीटाला मल्टिपल करायला लागेल म्हणजे 14 म्हणजे किती 14 दुनी 28. ओके, म्हणजे इथं काय होणार तुमचा sin काय येईल तुमचा 28 काय येईल डिग्री आणि इथं काय होणार cos 28 डिग्री ऑल्सो cos किती येणार 56 डिग्री. ओके, आणि डिवाइड मध्ये ओके, आता 2 इंटू 2 म्हणजे काय येणार हा 4 काय येईल तुमचा sin काय येणार इथं 7 डिग्री. ओके, आता परत आणखी इथं बघा sin 28 डिग्री cos 28 म्हणजे परत आणखी काय करायला लागेल मल्टिपल 2 न काय लागेल आणि डिवाइड पण काय करायला लागेल 2 न पण करायला लागेल. ओके, मग आता इज इक्वल टू मी काय करतो 2 न इथं मल्टिपल करतो म्हणजे 28 डिग्री इथं काय येणार cos 28 डिग्री आणि इंटू 2 इंटू परत ओके 2 इंटू काय येणार इथं 4 येणार आणि इथं काय येणार sin 7 डिग्री आणि इथं काय येणार तुमचा परत cos काय इथं राहिला रिमेनिंग 56 डिग्री. आता परत आणखी एक ग्रुप आला का नाही इथं बघा मग काय आला इथं sin आता इथं थीटा किंमत काय तुमची घेणार मी इथं 28 काय घेणार डिग्री म्हणजे sin काय येणार इथं 2 इंटू परत काय येणार 28 डिग्री म्हणजे काय येणार परत sin काय तुमचं इथं 56 डिग्री येईल का त्याची किंमत. यस, ओके, म्हणजे ह्याची किंमत तुमची काय येणार परत लक्षात घ्या की काय येणार sin 56 डिग्री येणार. ओके, म्हणजेच काय करायला लागेल इथं यस. ओके, म्हणजे इथं काय तुमचं sin 56 डिग्री इंटू cos काय आलं इथे 56 डिग्री आणि डिवाइड मध्ये काय ना 2 चौक 8 करा 8 इंटू काय आलं sin 7 डिग्री. ओके, आता परत आणखी ग्रुप आला sin 56 डिग्री आणि cos 56 डिग्री म्हणजे ह्याला पण काय करायला लागेल 2 न आपल्याला यस मल्टिपल करायला लागेल परत अगेन आणि डिवाइड पण काय करायला लागेल तुम्हाला 2 न काय करायला लागेल डिवाइड करायला लागेल. ओके, म्हणजे 56 डिग्री आणि डिवाइड इथं 2 इंटू परत काय करायला लागेल मला 8 आणि इंटू sin काय राहणार 77 डिग्री. ओके, मग आता
56 डिग्री 56 डिग्री, परत साइन 2 थिटा मध्ये त्याचं काय करायला लागेल, मला कन्वर्ट लागेल. म्हणजे इथं थिटा इज इक्वल टू काय तुमचं 56 डिग्री आहे. मग ह्याला 2 न मल्टिपल करायला लागेल. साइन 2 थिटा म्हणजे किती 112 येईल का डिग्री. ओके, म्हणजे काय नाही तर साइन काय येईल तुमचं 100 काय येणार 12 डिग्री, आणि इथं 8 दोन्ही काय येईल 16, आणि इथं काय येणार तुमचं साइन करणार 7 डिग्री. ओके, आता 112 डिग्री म्हणजेच काय करायला आपल्याला 180 मधून किती सबस्ट्रॅक्ट करायला लागतं तेव्हा 60 येते आली पाहिजे डिग्री. ओके, 112 मधून आपल्याला काय करायला लागतं 180 डिग्री. ओके, म्हणजे त्याची किंमत काय राहिली पाहिजे 68 डिग्री राहिली. म्हणजे काय ना साइन 180 डिग्री मधून आपल्याला काय करायला लागेल 68 डिग्री जर सबस्ट्रॅक्ट केलं तर बरोबर काय येते 112 डिग्री येते बरोबर. आणि डिवाइड मध्ये काय येतं 16. आता साइन आता देताना इथं काय दिलं आपल्याला कॉस आहे, म्हणजे कन्वर्ट कशामध्ये होते 90 डिग्री मायनस जर आपण थोडक्यात केलं 7 डिग्री तर बरोबर काय येते 83 डिग्री येते. ओके, म्हणजे काय येतं तुमचं थोडक्यात काय येतो साइन काय येणार 90 डिग्री. लक्षात घ्या काय येणार 90 डिग्री मायनस जर आपण 70 डिग्री केलं, किती केलं 7 डिग्री केलं तर बरोबर काय येते 83 डिग्री येते. यस, ओके, म्हणजेच आता इज इक्वल टू काय येणार माझं साइन काय येतं तुमचं 68 डिग्री. ओके, आणि डिवाइड करणार 16. आता साइन 90 लक्षात घ्या. आता इथं साइन जर 90 असेल डिग्री, लक्षात 90 डिग्री मायनस थिटा म्हणजे कुठला क्वाड्रंट फर्स्ट क्वाड्रंट, आणि 90 डिग्री आणि 270 डिग्री असले काय होतो चेंज होतो. म्हणजे ह्याचं कन्वर्ट कशामध्ये येणार कॉस थिटा मध्ये येणार. यस, ओके, म्हणजेच आपलं काय येतं कॉस येणार 83 डिग्री. आता 7 डिग्री म्हणजेच काय लक्षात घ्या 90 मधनं आपण काय केलं 83 काय केलं डिग्री सबस्ट्रॅक्ट केलं, म्हणजेच किती येतं बरोबर यस साइन काय येतं 7 डिग्री येतं. म्हणून हे कन्वर्ट झालं कॉस, आणि हा काय झाला थिटा 83 डिग्री. ओके, आलं लक्षात. ओके, आणि 180 डिग्री मायनस 68 डिग्री म्हणजेच किती 112 डिग्री. ओके, म्हणजे हे आपलं काय झालं प्रूव्ह झालं. आणि इज इक्वल टू तुम्ही काय म्हणू शकता दिस इज द आरएचएस. ओके, गॉट इट. चला नोट डाउन करून घ्या. यस, चला. सो इजी आणि काय सिंपल आहे. म्हणजे फक्त एकच फॉर्म्युला तुम्हाला काय करायचा लक्षात ठेवायचा आहे साइन 2 थिटा, आणि त्याच्यावरतीच पूर्ण काय हा एक्सरसाइज. आणि ही मेथड काय आहे सगळ्यात काय आहे एकदम इजी आणि काय आहे सिंपल आहे. आणि तुम्ही हीच काय करायची कॉन्सन्ट्रेट करायची आणि हेच फक्त काय करायचं लक्षात ठेवायचं. ओके, तर लक्षात आलं का तर साइन 2 थिटा इज इक्वल टू काय असतं 2 sin थिटा इंटू कॉस थिटा, आणि ह्याचं कन्वर्ट आपण काय केले प्रत्येक वेळेला साइन 2 थिटा मध्ये केलेलं आहे. ओके, चला लक्षात आलं का. तर हे काय झालं एकदम इजी आणि काय झालं प्रूव्ह झालं. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन पण आहे असाच काय तो सिंपल आहे आणि काय इजी आहे. ओके, तर हा पण क्वेश्चन काय आहे तर महत्त्वाचा आहे MHTCET दृष्टीनं, किंवा तुम्हाला जे सेकंड टर्म जे येणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला येऊ शकतो. ठीक आहे, यस करेक्ट. तर LHS इज इक्वल टू आपण घेऊया. तर LHS इज इक्वल टू तर काय दिले आपल्याला साइन स्क्वेअर मायनस काय दिले 160 डिग्री, त्यानंतर डिवाइड काय दिले साइन स्क्वेअर काय दिले 70 डिग्री, आणि प्लस काय दिले तर साइन 180 डिग्री मायनस काय दिले थिटा, आणि डिवाइड काय दिले तर साइन थिटा, आणि इज इक्वल टू आपल्याला प्रूव्ह करायचे सेक स्क्वेअर काय करायचे 20 डिग्री प्रूव्ह करायचे. ओके, तर आता आपण काय करू याची सेपरेट काय करू व्हॅल्यू काढूया. ओके, म्हणजे -60 डिग्री लक्षात घ्या म्हणजेच काय असतो साइन. लक्षात घ्या आता साइन जर मायनस थिटा असेल तर आउटसाइडला येतो काय येतो मायनस काय येतो साइन थिटा येतो, म्हणजेच आपला हा मायनस काय येणार साइन काय 160 डिग्री. ओके, मग मायनस साइन आता 160 डिग्री म्हणजे किती 180 मधून काय करा तुम्ही 20 डिग्री काय करा सबस्ट्रॅक्ट करा, म्हणजे बरोबर काय येतं 160 डिग्री येतो. मग देअरफॉर वी नो साइन 180 डिग्री मायनस थिटा. ओके, याच्यात चेंज होतो का तर चेंज होत नाही. हा कुठला क्वाड्रंट आला सेकंड क्वाड्रंट मध्ये येईल का. ओके, 180 डिग्री मायनस थिटा म्हणजे हा तुमचा सेकंड क्वाड्रंट मध्ये येणार बरोबर काय 180 डिग्री मायनस थिटा म्हणजे हा सेकंड क्वाड्रंट मध्ये येणार. म्हणजे ह्याच्यामध्ये साइन काय असतो आपला पॉझिटिव्ह असेल म्हणजे फक्त काय येणार साइन काय येईल थिटा येईल, म्हणजे ह्याचं कन्वर्ट माझं काय येईल मायनस काय येणार साइन काय येणार 20 डिग्री येणार बरोबर. यस गॉट इट. आता साइन 70 डिग्री साठी आपण काय करू व्हॅल्यू काढूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल साइन 70 डिग्री म्हणजे किती येणार साइन थोडक्यात 90 डिग्री मायनस काय येणार 20 डिग्री. यस गॉट इट. ओके, मग साइन 90 डिग्री मायनस 20 म्हणजेच काय असतं देअरफॉर साइन ओके 90 डिग्री मायनस थिटा म्हणजे हा कुठला क्वाड्रंट असणार फर्स्ट क्वाड्रंट, आणि साइन 90 डिग्री असले काय होतो चेंज होतो. ते चेंज कशामध्ये होतो कॉस आणि काय येणार फक्त थिटा, म्हणजे ह्याचं कन्वर्ट मध्ये काय येईल कॉस 20 काय येईल डिग्री. ओके, लक्षात आलं का. यस गॉट इट. ओके, मग जर आता जर मी इथं व्हॅल्यू पुट अप केल्या आता इथे एक आणखी आपल्याला व्हॅल्यू आहे लक्षात घ्या. देअरफॉर साइन स्क्वेअर
साइन स्क्वेअर आहे, याचा काय करायला लागेल आपल्याला थोडक्यात स्क्वेअर करायला लागेल, म्हणजे हा पण काय मायनस काही थोडक्यात साइनचा काही स्क्वेअर ही थोडक्यात मायनस साइन करणार 20 डिग्री म्हणजे त्याचा काही स्क्वेअर ही ओके यस. आणि हा पण काय आहे तुमचा स्क्वेअर आहे, म्हणजे कॉस पण काय ना 20 डिग्रीचा इथं काय करायला लागेल आपल्याला थोडक्यात स्क्वेअर करायला लागेल यस बॉडी. त्यानंतर प्लस आता साइन 180 डिग्री मायनस थिटा म्हणजे काय असणार आहे साइन थिटाच असेल ओके. आणि डिवाइड मध्ये काय आलं तुमचं साइन थिटा ओके व्हॉट इट. मग आता साइन स्क्वेअर 20 डिग्री लक्षात घ्या ओके. 180 डिग्री मायनस काय 20 म्हणजे किती 160 डिग्री. मग आता साइन स्क्वेअर आहे काय पॉझिटिव्ह आणि फक्त इथं काय साइन स्क्वेअर काय 20 डिग्री यस ओके. त्यानंतर कॉस काय कॉसचा काय करा स्क्वेअर करा म्हणजे 20 डिग्री आणि प्लस साइन थिटा डिवाइड साइन थिटा म्हणजे काय 1 ओके. तिथपर्यंत लक्षात आलं. मग आता साइन स्क्वेअर 20 डिग्री आणि डिवाइड कॉस स्क्वेअर 20 डिग्री याचा अर्थ काय टॅन यस ओके व्हॉट म्हणजे काय इज इक्वल टू काय टॅन स्क्वेअर 20 डिग्री प्लस काय 1 येणार का यस ओके. मग आता therefore we know that 1 plus tan square theta is equal to काय असतो sec square काय असतो theta म्हणजे therefore काय sec square काय आपलं 20 डिग्री येईल का. आणि therefore काय झालं आपलं हे प्रूव्ह झालं this is equal to RHS ओके. आलं लक्षात. तर हे दोन एक्झाम्पल काय होते आपले हॉट क्वेश्चन्स होते ओके. तर हे एक्झाम्पल आपल्याला MHTCET च्या दृष्टीने काय आहेत महत्त्वाचे आहेत, त्याच्यावरती काय करायचं तुम्ही थोडासा प्रॅक्टिस करायची आहे. असे एक्झाम्पल अजून पुढे पण येणार आहेत आणि जरी तुम्ही ह्या मेथडनं सॉल्व्ह केले तरी काही हरकत नाही ओके. मग आजचं लेक्चर तुम्हाला येस जर आवडला असेल तर नक्की काय करायचं लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. थँक्यू फॉर वॉचिंग बाय.